नमस्कार. मी जयंत मिरवणकर. शुभं करोती या माझ्या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कौरव पांडवांची वंशवेल फॅमिली ट्री भाग 5 यामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण कौरव पांडवांच्या जन्माची कथा पाहणार आहोत. त्याआधी मागील भागामध्ये आपण काय पाहिलं ते थोडक्यात सांगतो. अंबिकेचा मुलगा धृतराष्ट्र हा अंध असतो. त्याचा गांधारीशी विवाह होतो. अंबालिकेचा पुत्र पांडू हा मोठा योद्धा होतो. तो दिग्विजय करतो आणि त्याचा कुंती आणि माद्री यांच्याशी विवाह होतो. विदुर हा दासीपुत्र असतो. विदुराचाही सुलभा नावाच्या यादव कन्येशी विवाह होतो. आता इथून पुढे पांडू दिग्विजय केल्यानंतर साम्राज्य मोठं विस्तारलेलं असतं आणि त्यामुळं कामकाजामध्ये बुडून जातो. कुंती आणि माद्रीकडे त्याला फारसं लक्ष देता येत नाही. थोडासा निवांत मिळावा, थोडासा विसावा मिळावा या हेतूने पांडू आपला राज्याचा कारभार धृतराष्ट्राकडे म्हणण्यापेक्षा पर्यायाने भीष्माकडे सोपवतो आणि आपल्या दोन्ही राण्यांसह जंगलामध्ये निघून जातो. जंगलात तोंडाशी दोन्ही राण्यांसाठी आणि आपल्याला राहण्यासाठी एक सुयोग्य अशी व्यवस्था करतो आणि तिथं ते तिघं निवांतपणे मजेत राहू लागतात. काही दिवस असेच जातात आणि एक दिवस एक अत्यंत विलक्षण घटना घडते. राजा जंगलामध्ये शिकारीला गेलेला असतो. एका झुडपामागे त्याला हरणाची हालचाल दिसते. राजा सावजाचा नेम धरतो आणि बाण सोडतो. बाण अचूक वर्मी बसतो आणि हरिण झुडपाच्या मागे कोसळतो. राजा धावत हरणापाशी जातो आणि काय आश्चर्य, तो हरिण मनुष्यवाणीने बोलू लागतो. हे काय नवल, राजा विचार करू लागतो. हे नवल असं असतं की हरणाच्या रूपातून बोलणारा तो एक दिव्य ऋषी असतो. त्या ऋषींचं नाव किंदम असं असतं. किंदम हे किंदम ऋषी हे अत्यंत लाजाळू असतात. त्यांना नरदेहामध्ये आपल्या पत्नी सोबत शय्यासुख घेणं जमत नसतं. त्यांना संकोच वाटायचा, भीड वाटायची आणि त्यामुळं ते काय करायचे, तर ज्या वेळेला शय्यासुखाची इच्छा निर्माण व्हायची त्यावेळेला ते हरणाच्या रूपामध्ये प्रवेश करायचे आणि ते आणि त्यांची पत्नी हरण आणि हरिणी या रूपामध्ये कामसुख उपभोगायचे. नेमकं झुडपाच्या माग त्यांची कामक्रीडा चालू असताना पांडूचा बाण त्याला लागतो आणि जवळ आलेल्या पांडूला हरणाच्या रूपातील किंदम ऋषी राजाला शाप देतात की हे राजा, तू सुद्धा ज्या वेळेला तुझ्या पत्नी सोबत शय्यासुख भोगत असशील त्यावेळेला तुझा मृत्यू होईल. हा विचित्र शाप ऐकल्यावर राजा अत्यंत दुःखी होतो. जड पावलांनी राजा माघारी येतो. राजाचा पडलेला चेहरा पाहून कुंती राजाला कारण विचारते. राजा झालेला सर्व प्रकार सांगतो आणि आपल्याला आयुष्यामध्ये संतती होणार नाही, मुलगा होणार नाही हे सांगून खूप मोठा शोक करतो. कुंती राजाला सावरते. कुंती राजाला सांगते, काळजी करू नका. हे राजन, याच्यावर एक मार्ग आहे. माझ्याकडं दुर्वास मुनींनी दिलेला एक दिव्य मंत्र आहे. हे ती राजाला सांगते आणि सांगता सांगता गप्प होते. तिचं मन हळूहळू खूप माग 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 तिला घेऊन जात. तिला आठवतं त्यावेळेला ती पोरवयाची असते. तिचे दत्तक पिता कुंती भोज
यांनी तिला दुर्वास मुनींच्या सेवा करण्यासाठी सांगितलेलं असतं. दुर्वास अत्यंत कोपिष्ठ पण अत्यंत विनम्र भावाने कुंती त्यांची मनोभावे सेवा करते. दुर्वास खुश होतात आणि दुर्वास मुनी तिला एक मंत्र देतात आणि सांगतात, हा मंत्र तू उच्चारून कोणत्याही देवतेला प्रसन्न करून घेऊ शकतेस. एवढं सांगून दुर्वास ऋषी तिथून निघून गेले. पौर्वयातील कुंतीला आपल्याला मंत्र मिळाला, आपल्याला देवता प्रसन्न होणार या गोष्टीचा मोठा आनंद झाला. खिडकीतून समोर सूर्याकडे बघत असताना त्या आनंदाच्या भरात कुंतीने तो मंत्र उच्चारला आणि सूर्यदेवांचं स्मरण केलं. काय आश्चर्य! मंत्राच्या प्रभावाने तिच्या दिशेने एक तेजोवलय झेपावत आलं. एक दिव्य प्रभा असलेले साक्षात सूर्यदेव तिच्यापाशी प्रगट झाले. कुंतीने त्यांना वंदन केलं. काय मागावं तिला कळेना, पण तिने आपल्यासारखं दिव्य तेज असलेला पुत्र मला व्हावा असं नकळत म्हणलं. सूर्यदेव तिला तथास्तु म्हणले. सूर्यदेवांनी तिला एक तेजस्वी पुत्र प्राप्त करून दिला. हा पुत्र म्हणजेच कर्ण. नाजूक जीवणी, तरतरीत नाक, इकडे तिकडे टुकूटुकू बघणारे चिमुकले भावपूर्ण डोळे, हे सगळं रूप पाहून तिला मोठा आनंद झाला. ती हरखून गेली. पोरवयातील कुंतीने त्या बाळाचे पटापटा पापे घेतले, त्याला मांडीवर घेऊन खेळवलं. काही वेळ असाच गेला. पण नंतर तिला कळेना की या बाळाचं आपण करायचं तरी काय. मातृत्व वगैरे समजण्याचं तिचं वयच नव्हतं. त्यातच तिला भीती वाटू लागली की या बाळाला आपण घेऊन घरी गेलो तर आपले बाबा आपल्याला रागवतील, घरातील वडीलधारी मंडळी आपल्याला समजावून घेणार नाही, आपल्या मंत्रावर कोणी विश्वास ठेवणार नाही, सगळ्या घटना खोट्या म्हणतील, आपल्याला रागे भरतील. आणि अशी भीती वाटून पोरवयातील कुंती रडू लागली. थोड्या वेळाने तिने काय केलं तर एका टोपलीमध्ये त्या बाळाला ठेवलं आणि नदीमध्ये सोडून दिलं. भूतकाळातील या घटनेमध्ये कुंतीचं मन रेंगाळत राहिलं. ती भानावर आली ती पांडूच्या प्रश्नाने. पांडूने तिला विचारलं, हे कुंती, काय झालं? तू बोलत का नाहीस? मंत्राचं काय सांगत होतीस? हा प्रश्न ऐकल्यावर कुंती वर्तमानात आली. तिने स्वतःला सावरलं. डोळ्यातून वाहणारी धार अलगद पुसली. यानंतर तिने आपल्याला दुर्वासांनी कसा मंत्र दिला आणि त्याचा उपयोग करून आपल्याला कशी संतती होईल हे पांडूला सांगितलं. यानंतर कुंतीने धर्मदेवाला म्हणजेच यमदेवतेला स्मरण करून मंत्र उच्चारला. यमदेव प्रगट झाले आणि त्यांच्याकडे तिने पुत्र मागितला. त्यांच्या कृपेने तिला एक सर्व राजचिन्हे असलेला असा एक मुलगा झाला. हा म्हणजे युधिष्ठिर. यानंतर पांडूच्या इच्छेने कुंतीने पुन्हा एकदा तो मंत्र उच्चारला. हा मंत्र उच्चारत असताना तिने वायुदेवतेचं स्मरण केलं आणि वायुदेवतेच्या कृपेने तिला एक अत्यंत बलवान असा मुलगा झाला, तो म्हणजे भीम. पांडूच्या इच्छेने तिसऱ्यांदा कुंतीने मंत्राचं उच्चारण केलं आणि इंद्रदेवतेला पाचारण केलं. इंद्रदेवता प्रसन्न होऊन इंद्रदेवाकडून तिला पुत्र झाला, तो म्हणजे अर्जुन. यानंतर पांडूच्या सांगण्यावरून कुंतीने तो मंत्र माद्रीला सांगितला. माद्रीने तो मंत्र उच्चारला आणि अश्विनी कुमारांचं स्मरण केलं. अश्विनी कुमार हे जुळे देव प्रसन्न झाले आणि त्यांच्या कृपेने माद्रीला
जुळे झाले. त्यांची नावे नकुल आणि सहदेव. अत्यंत देखणे असे नकुल आणि सहदेव हे दोन माद्रीचे मुलगे. कुंतीचे 3 आणि माद्रीचे 2 असे एकूण 5 पांडूचे पुत्र म्हणून पांडव या नावाने विख्यात झाले. जंगलामध्ये पुढे काही दिवस मजेत गेले आणि एके दिवशी ती भयानक घटना घडली. काय झालं? पांडू आणि माद्री एकांतामध्ये बसले होते. माद्रीचे ते सुंदर घायाळ रूप पाहून पांडू मोहविवश झाला. त्याच्या मनामध्ये कामसुखाची अत्यंत तीव्र इच्छा झाली. तो स्वतःला रोखू शकला नाही आणि ज्या क्षणी पांडूचं माद्रीशी मिलन झालं त्या क्षणी शापवाणी खरी ठरली आणि पांडूचा तात्काळ मृत्यू झाला. अकस्मात घडलेल्या या घटनेने माद्री पूर्णपणे कोलमडली. आपल्यामुळेच आपल्या पतीचा मृत्यू झाला अशी तिच्या मनामध्ये खंत निर्माण झाली. तिने स्वतःलाच दोष दिला. यापुढे तिने आपल्या दोन्ही मुलांना कुंतीच्या ताब्यात दिलं. त्यांचं पालन पोषण रक्षण तूच कर असं सांगितलं आणि माद्री आपल्या पतीपाठोपाठ सती गेली. पतिवियोगाचं दुःख आणि 5 मुलांची जबाबदारी असा दुहेरी बोजा स्वतःच्या माथ्यावर घेऊन कुंती अरण्यातून हस्तिनापूरला येण्यास निघाली. जंगलामध्ये झालेली सर्व उलथापालथ मी तुम्हाला सांगितली. हे सगळं तिकडे घडत असताना हस्तिनापूरला नेमकं काय झालं ते आता ऐका. गांधारीला शिवाचा एक वरदान मिळालेलं होतं की तुला शतपुत्र होतील. धृतराष्ट्रापासून गांधारीला दिवस गेले. गांधारी गर्भवती झाली. पुढे 9 मास पूर्ण झाले. 10 महिने पूर्ण झाले पण गांधारी प्रसूत झाली नाही. अखेर 15-16 महिन्यानंतर गांधारी प्रसूत झाली. आपल्याला 100 पुत्र होतील, आपल्याला तसा वर आहे अशा वेड्या आशेमध्ये असलेल्या गांधारीला मोठा धक्का बसला. तिच्या उदरातून एक मांसाचा निर्जीव गोळा बाहेर पडला. 100 पुत्र सोडा, आपल्याला एकही सजीव मुलगा झाला नाही याचं तिला मोठं दुःख झालं. आपल्याला आता आयुष्यामध्ये असंच राहावं लागेल असं तिच्या मनात आलं. ती खिन्न झाली. पण तेवढ्यात त्या ठिकाणी द्वैपायन म्हणजेच महर्षी व्यासांचं आगमन झालं. गांधारीने व्यासांना वंदन केलं आणि झालेला सगळा प्रकार सांगितला आणि शिवाचा वर असा खोटा कसा झाला असा प्रश्न व्यासांना विचारला. व्यासांनी तिला सांगितलं शिवांचा वर कधीच खोटा होणार नाही. व्यासांनी तिला 100 कुंभांची रचना करायला सांगितली आणि त्या 100 कुंभांमध्ये त्या मांसाच्या गोळ्याचे छोटे छोटे भाग करून त्या कुंभांमध्ये ठेवायला सांगितले. यावेळेला गांधारीला थोडा विश्वास वाटला आणि तिने मनातील आणखीन एक इच्छा व्यासांपाशी बोलून दाखवली. ती म्हणली, मला एक मुलगी पण हवी आहे. व्यासांनी अजून एका कुंभाची त्या ठिकाणी रचना केली आणि त्यामध्ये त्याच गोळ्याचा अजून एक छोटा तुकडा मांडला. व्यासांनी याच्यानंतर गर्भधारणेसाठी आवश्यक असं वातावरण त्या कुंभांमध्ये निर्माण केलं. महर्षी व्यासांनी सर्व कुंभ अभिमंत्रित केले आणि गांधारीला ते कुंभ झाकून ठेवायला सांगितले. पुढं यथोचित काळ गेल्यानंतर या कुंभातून प्रत्येकी एक मुलगा बाहेर आला. यातील ज्येष्ठ
दुर्योधन, त्याच्यानंतर दुःशासन, असे क्रमाक्रमाने 100 पुत्र 100 कुंभातून जन्माला आले. 101व्या कुंभातून दुशला नावाची कन्या जन्माला आली. गांधारीचे हे 100 पुत्र पुढे कौरव म्हणून विख्यात झाले. या कौरवांना एक सावत्र भाऊ होता. तो कसा, तर ज्या वेळेला गांधारी गर्भवती होती त्यावेळेला गांधारीची एक दासी एकदा धृतराष्ट्रांच्या महालात आली. त्यावेळेला धृतराष्ट्रापासून त्या दासीला दिवस गेले आणि दासीला एक मुलगा झाला. त्याचे नाव युयुत्सू. हा युयुत्सू महापराक्रमी होता. तो पुढं महारथी झाला, पण तो सत्याच्या बाजूचा होता. तो कौरवांच्यात न राहता पुढे महायुद्धामध्ये पांडवांच्या बाजूने लढला. आजच्या भाग 5 मध्ये आपण एकूण 108 जन्म पाहिले. पण केवळ जन्म सांगून आज मी थांबू शकत नाही. यातील कोण ज्येष्ठ कोण कनिष्ठ हे सांगणं माझं काम आहे. तसं पाहायला गेलं तर पोरवयातील कुंतीचा मुलगा कर्ण हाच सर्वात ज्येष्ठ होतो. पण हे सत्य जगाला कळलंच नाही आणि त्यामुळे कर्णाला आयुष्यभर सूतपुत्र म्हणूनच हिणवलं गेलं. त्यामुळे कर्णाला हस्तिनापूरचा राजा होता आलं नाही. आता बाकीच्या कौरव पांडवांचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला त्यांच्यामध्ये ज्येष्ठ कोण? गांधारीला आधी दिवस गेले, पण ती प्रसूत होऊन नंतर कौरव जन्माला येईपर्यंत तिकडं कुंतीला युधिष्ठिर झाला होता आणि त्यामुळं कौरव पांडवांमध्ये ज्येष्ठ हा युधिष्ठिर होतो. ज्या वेळेला इकडं दुर्योधन झाला त्याच्या एक दिवस आधी कुंतीला भीम झाला आणि त्यामुळे भीम हा 2 नंबर. याच्यानंतर दुर्योधन आणि मग बाकीचे. कौरव पांडवादी राजकुमार लहानाचे मोठे होऊ लागले. पुढे योग्य वेळी गुरु द्रोणाचार्यांनी त्यांना युद्धकलेचं शस्त्र अस्त्रविद्येचं प्रशिक्षण दिलं. खऱ्या अर्थाने या हिऱ्यांना त्यांनीच पैलू पाडले. आजचा कथाभाग या ठिकाणी थांबवायचा. पुढं या सगळ्यांचं विवाह कधी झाले, कसे झाले, त्यांना पुढील संतती कशा झाल्या, महायुद्धाचं कारण काय, त्या युद्धाचा शेवट काय, हे सगळं संक्षेपाने पुढील भागांमध्ये बघायचं. तोपर्यंत आज इथेच थांबूया. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्यापुढील बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.